हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलमध्ये. सणासुदीचे दिवस सुरू आहेत, तर त्यानिमित्तानेच हे बघा, इथे माझ्याकडे मस्त अशी जिलेबी आहे. तर ही जिलेबी एकदम आपण मार्केटमधून आणतो तशीच दिसत आहे. पण ही जिलेबी आपण घरीच बनवलेली आहे आणि तेही एकदम इन्स्टंट अशी बनवलेली आहे. घरी आपल्याकडे जे उपलब्ध साहित्य असतं, तर त्या साहित्याचा वापर करून आपण ही जिलेबी बनवलेली आहे. मार्केटमधल्या जिलेबीपेक्षा आपली ही जिलेबी एकदम टेस्टी बनते आणि त्याचबरोबर ती खूप कुरकुरीत पण बनते. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजची आपली जी इन्स्टंट जिलेबीची रेसिपी आहे, तर ती आपण बनवायला सुरू करूया. सुरुवातीला आपल्याला साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे एक पॅन घेतलेला आहे आणि या पॅनमध्ये आपण 1.5 वाटी इतकी साखर घालणार आहे आणि 1.5 वाटी साखरेसाठी आपण 1 वाटी इतकं पाणी त्यामध्ये ॲड करणार आहे. आता हे साखर आणि पाण्याचं मिश्रण आपण गॅसवरती ठेवणार आहे आणि मंद गॅसवरती आपण सतत हलवत यातली साखर पूर्ण विरघळवून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला या मिश्रणाला एक व्यवस्थित उकळी द्यायची आहे. साखर विरघळल्यानंतर 5 मिनिट आपला हा पाक छान उकळत होता. तर बघू शकता तुम्ही हा पाक थोडासा घट्ट झालेला आहे आणि मी तुम्हाला दाखवते. एकतार आपली झालेली नाही आहे, पण आपल्या हातामध्ये जेव्हा आपण हातांच्या बोटामध्ये हा पाक घेतो, तर तेव्हा तो थोडासा फक्त आपल्याला स्टिकी लागायला पाहिजे. तर इतपतच आपल्याला पाक बनवायचा आहे, एकतारी पाक बनवायचा नाही आहे आपल्याला. मी आता गॅस बंद केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला स्वादासाठी थोडीशी वेलचीची पूड टाकणार आहे आपण. त्याचबरोबर मी इथे 2 ड्रॉप इतका ऑरेंज फूड कलर घालणार आहे. तुम्हाला जर कलर स्किप करायचा असेल, तर आपण जे बॅटर बनवणार आहे, तर त्या बॅटरमध्ये तुम्ही थोडीशी हळद टाकलीत तरीसुद्धा चालेल. हे बघा, ऑरेंज कलरचा पाक आपला खूपच छान दिसत आहे. तुम्हाला जर येलो कलर आवडत असेल, तर तुम्ही येलो कलरचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. आता हा पाक मी थोडासा थंड होण्यासाठी बाजूला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण पुढची प्रिपरेशन करून घेऊया. इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी इतका मैदा घ्यायचा आहे. ज्या वाटीने तुम्ही साखर मोजली होती ना, त्याच वाटीने मैदा पण घ्यायचा आहे. तर हा मी या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये एकदम चिमूटभर इतकं मीठ घालणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा इतकं तूप घालायचं आहे आणि आपण इथे जिलेबीच्या पिठाचं फर्मेंटेशन करणार नाही आहे. त्याच्यासाठी आपण इथे इनोचा वापर करणार आहे. तर हा माझ्याकडे रेग्युलर इनो आहे. तुमच्याकडे जर लेमन फ्लेवरचा इनो असेल, तर त्याचा वापर तुम्ही केलात तरीसुद्धा चालेल. तर इथे हा पूर्ण एक पॅकेट आपण यूज करायचा आहे. तुमच्याकडे जर इनो उपलब्ध नसेल, तर त्याऐवजी तुम्ही अर्धा टीस्पून इतका बेकिंग सोडा जरी वापरलात तरीसुद्धा चालेल. हे सगळे जे साहित्य आहे, तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने किंवा चमच्याने मिक्स केले तरीसुद्धा चालेल. मैद्यामध्ये तूप आणि इनो एकदम व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता याच्यामध्ये मी सेमच वाटीने 1 वाटी इतकं पाणी घेणार आहे. पण पाणी आपल्याला सगळं एकत्र घालायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी ॲड करत आपण याचं एक स्मूथ असं बॅटर तयार करून घेणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची गुठळी नको आहे. हे बघा, इन्स्टंट जिलेबीचं आपलं बॅटर आहे, तर ते तयार झालेलं आहे. तर 2 मिनिटांपर्यंत तुम्हाला हे असंच फेटून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही याची. खूप जास्त पातळ पण नाही आहे हे आणि खूप जास्त घट्ट पण नाही आहे. तर अगदी अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला या पिठाची ठेवायची आहे. जिलेबी तळण्यासाठी एका बाजूला आपल्याला तेल किंवा तूप गरम करत ठेवायचं आहे. इथे मी आज तुपाचा वापर करणार आहे, त्यामुळे ऑलरेडी मी तूप एका बाजूला गरम करायला ठेवलेलं आहे. जिलेबी बनवण्यासाठी आज आपण पायपिंग बॅगचा वापर करणार आहे. तर ही अशी केकचं आयसिंग करण्यासाठी पायपिंग बॅग मिळती, तर त्याचाच मी आज वापर करणार आहे. जर तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल, तर त्याऐवजी तुम्ही अशा एखाद्या छोट्या बॉटलचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. फक्त बॉटलचं जे झाकण आहे, त्याला तुम्हाला एक होल पाडून घ्यावं लागेल. किंवा तुम्ही आपली जी साधी प्लास्टिकची बॅग असते, तर तिचा वापर केला तरीसुद्धा चालेल. इथे असा मी एक ग्लास घेतलेला आहे आणि त्या ग्लासमध्ये आपल्याला ही पायपिंग बॅग आहे ती अशी ठेवायची आहे. त्या पायपिंग बॅगमध्ये आपण जिलेबीचं जे बॅटर आहे, तर ते सगळं बॅटर आपण या पायपिंग बॅगमध्ये घालून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आपलं जे जिलेबीचं बॅटर आहे ते एकदम परफेक्ट झालेलं आहे
आणि त्याची कन्सिस्टन्सी जशी आपल्याला व्हिडिओत दिसतीये अगदी तशी यायला हवी आहे. जिलेबी करताना त्यातून पाठीमागच्या बाजूनी बॅटर बाहेर येऊ नये यासाठी मी हे जे पायपिंग बॅगचं दुसरं टोक आहे त्याला इथे रबर बँडनी पूर्ण पॅक करून घेणार आहे. हे बघा, आपला जिलेबी बनवण्यासाठीचा हा परफेक्ट असा कोन तयार आहे. या पायपिंग बॅगचं जे पुढचं टोक आहे तर ते मी कात्रीच्या साहाय्याने कट करून घेणार आहे. तर तुम्हाला जिलेबी कितपत जाड आणि कितपत बारीक पाहिजे तर त्याप्रमाणे तुम्ही या पायपिंग बॅगचं जे टोक आहे तर ते कट करून घ्यायचं आहे. इथे मी मीडियम जाडीच्या जिलेबी तयार होतील तर इतपत या पायपिंग बॅगचं टोक आहे तर ते कट करून घेतलेलं आहे. इकडे जे तूप तापायला ठेवलं होतं तर ते तूप पण तापलेलं आहे. बरं, इथे आपण जे जिलेबी तळण्यासाठी भांडं वापरणार आहे त्याचा तळ शक्यतो प्लेन असेल तर अशा प्रकारचंच आपल्याला एखादं भांडं वापरायचं आहे. तुम्ही पॅनचा वापर केला तरी सुद्धा चालेल. शक्यतो जिलेबी करण्यासाठी कढईचा वापर करू नका. चला तर मग मी तेलामध्ये जिलेबी सोडत आहे. तर जिलेबी तुम्हाला छोटी मोठी ज्या पद्धतीने हवी असेल त्या पद्धतीने करायची आहे. फक्त तुम्हाला इथे जो जिलेबीचा कोन आहे तर तो फक्त गोल गोल फिरवायचा आहे आणि जो शेवट आहे तो मध्ये आणून सोडायचा आहे, म्हणजे जिलेबी आपली तेलामध्ये पसरत नाही. मी इथे साधारणतः छोट्या साईजच्याच जिलेबी केलेली आहे. जिलेबी आपण घालताना आपल्या तेलाचं जे टेम्परेचर आहे तर ते मीडियम असायला हवं. तर एका बाजूनी आपण एक 10 ते 12 सेकंद ही जिलेबी तळून घेणार आहे. आणि हे बघा, आता मी तिला पलटून घेत आहे. तर एका बाजूनी त्याला छान असा बदामी रंग यायला सुरुवात झालेली आहे. तर दोन्ही बाजूनी साधारणतः 10 ते 12 सेकंद आपली जिलेबी तळून होते. हे बघा, ही आपली जी जिलेबी आहे ती व्यवस्थित आता तळून झालेली आहे. सुरुवातीला आपण जो पाक तयार करून घेतलेला आहे तर तो आत्ता यावेळेला आपल्याला कोमट करून घ्यायचा आहे. हे बघा, आपली जी जिलेबी आहे तर ती आपल्याला अशी हलक्या बदामी रंगावरतीच तळून घ्यायची आहे. तळून तयार झालेली जिलेबी आहे तर ती डायरेक्ट तुपामधून काढून आपल्याला कोमट पाकामध्ये टाकायची आहे. त्यामुळे काय होतं, ही जी जिलेबी आहे तर ते पाक आहे तो पटकन जिलेबीमध्ये पूर्ण शोषला जातो आणि आपली जिलेबी आहे ती मऊ पण नाही पडत. पाकामध्ये या जिलेबीला व्यवस्थित आपण डिप करायचं आहे आणि तशीच एक 10 सेकंद ठेवणार आहे. त्यानंतर आपल्याला हिला पलटी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर परत 10 सेकंद आपण ही जिलेबी अशीच पाकामध्ये ठेवणार आहे. त्याच्यापेक्षा जास्त वेळ जिलेबी आपण पाकात ठेवणार नाही आहे, नाहीतर आपली जिलेबी मऊ पडायची शक्यता असते. आता आपण पाकामधून ही जिलेबी काढणार आहे आणि एका प्लेटमध्ये ठेवायची आहे किंवा आपण एखाद्या चाळणीमध्ये जरी ठेवली तरीसुद्धा चालेल, म्हणजे त्यातला जो जास्तीचा पाक आहे तो जिलेबीमधून निघण्यास मदत होते. हे बघा, आपली जिलेबी एकदम परफेक्ट झालेली आहे. एकदम मार्केटमध्ये मिळते तशीच ही दिसत आहे आणि ही करून पण तितक्यात झटपट झालेली आहे. मी परत एकदा तुम्हाला तेलामध्ये जिलेबी कशी घालायची तर ते दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकताय, फक्त आपल्याला कोन गोल गोल फिरवायचा आहे आणि त्याचा एंड आपण मध्ये आणणार आहे. थोडंसं प्रॅक्टिस झालं की जिलेबीचा जो शेप आहे तर तो आपल्याला जमायला लागतो. चला तर मग अशाच प्रकारे मी बाकीच्या राहिलेल्या सगळ्या जिलेबी तयार करून घेते. हे बघा, माझ्या सगळ्या जिलेबी तयार करून झालेल्या आहेत आणि बघू शकताय तुम्ही, या एकदम मस्त दिसत आहेत आणि याचा कलरही एकदम परफेक्ट आलेला आहे. याला पहिल्यांदा बघितल्यानंतर कोणी म्हणणारच नाही की आपण ही जिलेबी घरी तयार केलेली आहे. तर एक वाटी पिठामध्ये आपली भरपूर जिलेबी तयार होते. तीही एकदम परफेक्ट अशी जिलेबी तयार होते. मी एक जिलेबी तोडून दाखवते तुम्हाला. बघू शकता तुम्ही, जो पाक आहे तर तो जिलेबीमध्ये पूर्णपणे आत मुरलेला आहे आणि त्याचबरोबर ही जी जिलेबी आहे ती एकदम कुरकुरीत होते. याची टेस्टसुद्धा खूप छान होते. तर मी सांगितलेल्याप्रमाणे तुम्हीही घरी अशाच पद्धतीने झटपट जिलेबी तयार करून बघा आणि तुमची जिलेबी कशी झाली ते मला दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर तेही तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. मी जर दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेलवरती पण क्लिक करा, म्हणजे मी ज्या अपलोड केलेल्या नवीन रेसिपीज आहेत त्या सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. आणि दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.
चला तर मग अशाच एका छानशा रेसिपीबरोबर आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.